खूप अशा सुंदर ठिकाणी आपण आलो आहोत. खूप छान वाटते, खूप बरं वाटते, खूप छान वाटते. एक अफाट महासागर पसरला आहे, अफाट महासागर पसरला आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आजूबाजूला पहा किती सुंदर झाडी, अफाट फलय, अफाट महासागर. खूप छान वाटतंय, खूप बरं वाटतंय, खूप छान वाटतंय, खूप बरं वाटतंय. आपण हे समोर दिसते ती टेकडी, त्या टेकडीवर एक सुंदर असं देवालय, आणि त्या देवालयाकडे आपण एक एक पाऊल टाकत टाकत, एक एक पाऊल टाकत टाकत आपण जाणार आहोत. तर चला आपण एक एक पाऊल टाकत आपण चालूया. चला एक एक पाऊल टाकत हळू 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 चला, एकदम हळूहळू चला, एकदम हसा हळूहळू, कारण बाजूला दर्या आपण कोसळू शकतो. एकदम किती सुंदर आहे वाट पहा, बाजूला किती फुलंनी पसरला बगीचा आहे, हा हिरवळ आहे, त्याच्यावर विविध रंगांनी फुलं नटलेली आहेत, इथे वेगवेगळ्या रंगाची फुलं आहेत त्याच्यावर. चला हळूहळू, ठीक आहे. आता आपण एकदम मंदिराच्या जवळ एकदम समोर आलो आहोत. आपण एका हाताने अधूवर समोरची एक घंटी वाजवूया, आणि आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी आपल्या उजव्या हाताने हा मंदिराचा दरवाजा उघडणार आहोत. आपला उजवा हात, हळूच आपला उजवा हात असाही करा, दरवाज्याकडे घ्या आणि हळूच उघडा, ठीक आहे. चला किती सुंदर वाटते, किती सुंदर आहे मूर्ती पहा. मस्त एकदम शांत वातावरण चाललेलं आहे. समय तेवती, उद्भत्यांचा घमघाट आहे, सुगंध पसरला आहे चौकडे, विविध फुलांच्या माळीनं ही हार आहेत, समोर फुलांची ठेवलेले आहेत ती गुच्छे आहेत. किती छान वाटतंय, किती बरं वाटतंय, एकदम छान, एकदम छान. आपल्याला झोप येली, आपल्याला झोप येली, शांत वाटते, एकदम शांत वाटते, एकदम. आता आपण ईश्वरासमोर आलोत, मूर्तीसमोर उभा राहिलोत, हे ताट घ्या आणि आपण आरती करूया, ईश्वराची आरती करूया. घ्या ताट, पेटवा आरती आणि म्हणूया. आपण काय करणार आहोत, ही आरती केल्यानंतर आपल्या मनातले जे दूषित विचार आहेत ही ईश्वराला आपण मानणार आहोत, म्हणणार आहोत की माझ्या मनात हे दूषित विचार आहेत ते बाजूला जाऊ दे, आणि मी एक नवीन एक आत्मविश्वास माझ्यामध्ये येऊ दे, आणि मी प्रफुल्लित मनाने परत नवीन चैतन्यात जाईल, आणि जगन व्यवस्थित एकदम शांत, एकदम शांत, एकदम शांत. तर घ्या आरती, करूया सुरुवात. ओम गम गणपते मोरेश्वरम मोरगावम चिंतामणी देवरम सिद्धिविनायकम सिद्धटेकम महागणपतीरांदनम गिरिजात्मकम लेन्याद्रियम विघ्नेहरम धरम वरद विनायकम महागणपतीरांदनम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुखकर्ता दुखहर्ता विघ्नाची नुर्भी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर उडशेंदराची कंठी जळते माळ गळा शोभे माळ मुक्ता पळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न गीतापरा तुजौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुंजुंती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय मोदर पीतांबर भरिवर वंदना सरळ झुंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाये सदना संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे शुरगज वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय काली लोडन वंदिन चर डोळे हान पायन रूप तुझ प्रेमी आले अनंत पूजन भावी वळण वंदिन तमी व माता पिता वंदन तुम्ही बंधू सगळ तुम्ही तुम्ही ध्या मुदे काय वाचव चंद्र विद्यात्व करू मी यज्ञ समर्पी आले नारायण समर आश्रितो केशव नारायण कृष्ण दामोदर वस देव श्रीधर वंदे गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र झारे राम हरे राम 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 हरे कृष्ण कृष्ण प्रभो रामचंद्र भगवान अवधूत चंद्र श्री गुरुदेव दत्त नमो पार्वती.
पति हर महादेव राम भक्त हनुमान की जय। ओम दुर्गे माते भवानी माते जय। ओंकारेश्वर महाराज की जय। ज्ञा प्रसाद घ्या घ्या हळूहळू। आता आपण एक मनामध्ये एक विचार करूया, एकदम शांत मन झालेलं आपलं, एकदम शांत शांत आपल्यातले जे मनात जे दूषित विचार जे नको असणारे विचार आहेत ते आपण पूर्ण आता घालवलेले आहेत। हळूहळू आपल्या मनातले सगळे विचार गेले आहेत, एकदम आपलं मन एकदम शांत झालेलं आहे, एकदम प्रफुल्लित झालं आहे। आता आपल्याला खूप छान वाटतं आहे, खूप आनंद वाटतं आहे, उत्साह वाटतो आहे आपल्याला, खूप छान वाटायलं आहे। तर आता हळूहळू आपण मंदिराच्या बाहेर पडूया, एक एक पाऊल टाकून जाऊन एकदा नमस्कार करा आणि चला हळूहळू बाहेर चला।